नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. युवतीच्या मृत्यू प्रकरणी कणकवलीत ग्रामस्थांचा उद्रेक, वातावरण तंग. कणकवली रुग्णालय तोडफोड प्रकरणी गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू. आणि माणगाव आरोग्य केंद्रात सुविधांची ऐसीतैशी. आता पाहूया सविस्तर बातम्या. डोक्याला असलेली गाठ काढण्याची शस्त्रक्रिया खासगी रुग्णालयात पार पडल्यानंतर रक्तस्राव थांबत नसल्यानं कोल्हापूर येथे दाखल केल्यानंतर युवतीचा मृत्यू झाल्याबाबत संतप्त ग्रामस्थांनी अखेर युवतीच्या मृतदेहासह कणकवलीतील त्या खासगी रुग्णालयात धाव घेतली. ग्रामस्थांनी युवतीचा मृतदेह थेट रुग्णालयाच्या रिसेप्शन नजीक ठेवला. संतप्त ग्रामस्थांनी रुग्णालयामध्ये भयंकर तोडफोड केली. घटनेचं गांभीर्य लक्षात घेता अप्पर पोलीस अधीक्षक नवमीश साटम यांच्या उपस्थितीत मोठा पोलीस बंदोबस्त रुग्णालय परिसरात ठेवण्यात आलाय. मात्र ग्रामस्थांचा उद्रेक त्याहूनही भयंकर असल्यानं कणकवलीत तणावपूर्ण वातावरण बनलंय. पाहूयात. ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार तालुक्यातील एका 19 वर्षीय युवतीच्या डोक्याला गाठ आली होती. तिला शुक्रवारी कणकवलीतील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. डॉक्टरांनी तपासणी करून शस्त्रक्रियेद्वारे गाठ काढावी असं सांगितलं. त्यानुसार युवतीवर त्याच खासगी रुग्णालयात सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास शस्त्रक्रिया करण्यात आली. मात्र शस्त्रक्रियेनंतर रक्तस्राव थांबत नसल्यानं युवतीला अखेर कोल्हापूर येथे हलवण्यात आलं. तेथे उपचार सुरू असताना युवतीचा मृत्यू झाला. याबाबत संतप्त ग्रामस्थांनी युवतीच्या मृतदेहासह सदर खासगी रुग्णालय गाठलं. त्या डॉक्टरनं कोणत्याही चाचण्या न करता गाठ काढली. त्या डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळेच युवतीचा मृत्यू झाल्याचा आरोप केला आहे. डॉक्टरांकडून काहीच उत्तर मिळत नसल्यानं अखेर ग्रामस्थांनी रुग्णालयाची तोडफोड करण्यास सुरुवात केली.
घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन अप्पर पोलीस अधीक्षक नोएमी साटम, पोलीस निरीक्षक तेजस नलावडे यांच्यासह पोलीस अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येनं त्या रुग्णालय परिसरात दाखल झाले आहेत. पोलीस वेगवेगळ्या मार्गांचा वापर करत गर्दी पांगवण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र त्या डॉक्टरवर काय कारवाई करणार ते सांगा या मागणीवर ग्रामस्थ ठाम आहेत. त्यामुळे रुग्णालय परिसरातील वातावरण अद्याप तंग आहे. कोकणसाद लाईव्हसाठी स्वप्नील वरवडेकर, कणकवली. मराठी भाषा विभाग व महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळ अनुदानित श्रीराम वाचन मंदिर व क्रीडा भवन सावंतवाडी आयोजित पहिले सिंधुदुर्ग जिल्हा साहित्य संमेलन 2025 शनिवार दिनांक 27 व 28 डिसेंबर 2025 रोजी कविवर्य केशवसूत साहित्य नगरी राणी पार्वती देवी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज सावंतवाडी येथे आयोजित करण्यात आल्याची माहिती साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त प्राध्यापक प्रवीण बांदेकर यांनी दिली आहे. महाराष्ट्र शासन मराठी भाषा विभाग व महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळ अनुदानित श्रीराम वाचन मंदिर व क्रीडा भवन सावंतवाडी हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिलं साहित्य संमेलन आयोजित केलेलं आहे आणि शनिवार दिनांक 27 व रविवार दिनांक 28 डिसेंबर 2025 हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी राणी पार्वती हायस्कूल ज्युनियर कॉलेजचं आम्ही तिथे आयोजित केलेलं आहे आणि त्या स्थळाला सुद्धा आम्ही कविवर्य केशवसूत यांचं साहित्य नगरी म्हणून नाव दिलेलं आहे. या संदर्भात बाकी सर्व माहिती आमचे मित्र बांदेकर सर आपल्याला सांगतील. सर्वांचं मी स्वागत करतो. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र शासनाच्या विशेष अनुदान योजनेच्या अंतर्गत महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यांना प्रत्येकी 5 लाख रुपये साहित्य संमेलनासाठी शासनाचा मराठी भाषा विभाग आणि साहित्य संस्कृती मंडळ यांनी दिलेलं आहे. त्या अंतर्गत आपल्या जिल्ह्यामध्ये आमच्या संस्थेला म्हणजे श्रीराम वाचन मंदिर या संस्थेला हे अनुदान मिळालेलं आहे आणि त्यामधून 27 आणि 28 डिसेंबर 2025 या दिवशी आम्ही साहित्य संमेलनाचं आयोजन केलेलं आहे. म्हणजे या योजनेअंतर्गत आपल्या जिल्ह्यामध्ये होणारं हे पहिलं साहित्य संमेलन असेल आणि अर्थातच या खरं तर 1.5 दिवसाचं म्हणू आपण 1.5 दिवसाच्या साहित्य संमेलनामध्ये 27 डिसेंबरला म्हणजे शनिवारी आदल्या दिवशी ग्रंथदिंडी निघेल. त्याच्यामध्ये सावंतवाडी परिसरातील विविध शाळांमधील मुलांचा, साहित्य रसिकांचा, साहित्यिक आणि अन्य सर्व जे काही साहित्यप्रेमी आहेत त्यांचा सहभाग असणार आहे. त्याच्यानंतर आपल्या जिल्ह्याला एक लोककलांची वैशिष्ट्य आहे आपल्याला माहिती आहे. त्याच्यापैकी काही ठराविक अशा प्रकारच्या लोककला त्यांचंही सादरीकरण याच रंगमंचावर होणार आहे. त्याच्यामध्ये स्त्रियांच्या पारंपरिक फुगड्या असतील किंवा चित्रकथी असेल किंवा अन्य काही अशा प्रकारच्या ज्या काही लोककला आहेत तर ते कलाकार, स्थानिक कलाकार या लोककलांचं सादरीकरण करणार आहे. म्हणजे अशा प्रकारे साधारणपणे आदल्या दिवशी 27 तारीखला या कार्यक्रमांनी आपल्या संमेलनाचा शुभारंभ होणार आहे. संमेलनाचे खरं उद्घाटन आणि जे मुख्य कार्यक्रम आहेत ते 28 डिसेंबरला आहेत रविवारी साधारणपणे 8:30 ते 9:30 जिल्हाभरातून आणि बाहेरूनही येणारे जे काही रसिक असतील तर त्यांची नोंदणी, नावनोंदणी आणि त्यांना दिलेला अल्पोपहार याच्यासाठी आम्ही हा 8:30 ते 9:30 वेळ राखून ठेवलेला आहे. त्याच्यानंतर 9:30 वाजता संमेलनाचा उद्घाटन समारंभ संपन्न होणार आहे. या उद्घाटन समारंभामध्ये कोल्हापूरचे सुप्रसिद्ध साहित्यिक आणि महावीर कॉलेजचे माजी प्राचार्य डॉक्टर सुनील कुमार लवटे यांना आम्ही उद्घाटनासाठी उद्घाटक म्हणून निमंत्रित केलेलं आहे. त्यांच्याबरोबरीने संमेलन मुख्यमंत्र्यांनी मुंबईतलं भाषण कॉपी पेस्ट केल्याचा टोला भास्कर जाधवांनी लगावलाय. पाहूयात. आज माननीय मुख्यमंत्री महोदयांनी भाषण केलं, उत्तर दिलं. संपूर्ण सभागृहामध्ये एका तरी मंत्र्यानं कुठल्या तरी त्याच्याशी संबंधित असलेल्या विषयासंदर्भामध्ये भाष्य केलं का? उत्तरं दिली का? एखाद्या प्रस्तावावर चर्चा केली का? हा सुद्धा संशोधनाचा भाग आहे. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे भाषण केलं, आपण जरा लायब्ररीमध्ये जा, आपण पत्रकार आहात,
आपल्याकडे सगळी ती माहिती असेल. ज्या वेळेला मुंबईला अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं त्या अर्थसंकल्पातले विषय आणि आज मांडलेले विषय याच्यात काय फरक आहे मला तुम्ही सांगा. सोलर लाईटच्या संदर्भामध्ये त्यांनी सांगितलं की 2030 पर्यंत कसा आपला महाराष्ट्र समृद्ध होणार आहे, 2% बिलामध्ये कशी त्या ठिकाणी कमी होणार आहे. त्यांनी अख्ख्या राज्यातले अख्ख्या महाराष्ट्रातले त्या ठिकाणी रस्त्यांचा विषय सांगितला. आमच्या कोकणाचा विषय त्यांनी सांगितला नाही, तो भाग वेगळा. परंतु जे मुंबईमधलं भाषण होतं तेच भाषण या ठिकाणी कॉपी पेस्ट केलेलं भाषण त्यांनी या ठिकाणी केलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ना विदर्भाकरता कोणत्याही प्रकारचा त्यांनी या ठिकाणी विषय मांडलेला नाही. जो अवकाळी पाऊस पडला, अतिशय पाऊस पडला, अतिवृष्टी झाली म्हणून मराठवाडा आणि विदर्भ आणि अर्धा संपूर्ण महाराष्ट्र हा ओला दुष्काळ जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा, हा दुष्काळ जाहीर करा म्हणून सांगितलं. सरकारनं त्याच्याबद्दल भाष्य सुद्धा केलं नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांचं भाषण काढून बघा. त्यांनी हे सांगितलं की 1 जुलैपर्यंत आम्ही कशा पद्धतीनं शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार, ते जे काही निकष असेल, आमचं धोरण असेल ते आम्ही 1 जुलैला सांगू. काल परवापर्यंत आपण सगळे म्हणत होतो की 30 जूनला ते कर्जमाफी करणार आहेत. आज मुख्यमंत्र्यांचा शब्दशः मी लिहून आणलंय की आम्ही त्या संदर्भामध्ये काय आमची भूमिका असेल, काय आमचं धोरण असेल, काय आमची त्यावेळेची आम्ही करणार आहोत ते आम्ही 1 जुलैला जाहीर करू. याचा अर्थ इथं कर्जमाफीचा पत्ता नाही. लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळण्याचं नाव सुद्धा त्या ठिकाणी घेतलं नाही. मुख्यमंत्री कुठली ती परीक्षा वगैरे सकाळी विषय गाजवत होता तो प्रशिक्षण हा त्याला कुठेही टच केलं गेलं नाही. त्याचबरोबर असे अनेक मुद्दे आहेत की ज्याला अजिबात टच केलं गेलं नाही. आणि म्हणून या ठिकाणी आजचं अधिवेशन हे पूर्णपणे वैदर्भीय जनतेला फसवणं, वैदर्भीय जनतेच्या भावनांशी खेळणं, वैदर्भीय जनतेचा कोणत्याही प्रकारचा आता हा सगळा वैदर्भीय जनता ही आता आमच्याच मागे आहे त्यामुळं त्यांना गृहीत धरणं अशा अर्थानंच हे अधिवेशन या ठिकाणी गेलं. विरोधी पक्ष म्हणून आम्ही सर्व अर्थानं सहकार्य केलं, परंतु त्या सहकार्याच्या माध्यमातून काही पदरात पडलं हे जर विचार केला तर काहीही पदरात पडलं नाही एवढंच मी सांगेन. मुख्यमंत्र्यांनी राज्यातील रस्त्यांचा उल्लेख केला, मात्र त्यात कोकणचा उल्लेख नसल्याचा टोला भास्कर जाधव यांनी लगावलाय. कसं आहे की मुख्यमंत्र्यांनी राज्यातल्या अनेक रस्त्यांचा उल्लेख केला आणि म्हणून मुंबई ते गोवा हा महामार्ग 2009 सालापासून रखडलेला आहे. त्याच वेळेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेनी मी कोकणातला ग्रीनफील्ड रस्ता तयार करतो म्हणून सांगितलं आणि म्हणून अनेक रस्त्यांवर मुख्यमंत्री बोलत होते. म्हणून माझी अपेक्षा होती की त्या 2 रस्त्यांबद्दल मुख्यमंत्री काहीतरी खुलासा करतील, परंतु त्यांनी आता माझ्याकडे कुठलाही आता माहिती नाही असं करून तो विषय टाळला. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सगळे निर्णय घेतले असल्याची टीका भास्कर जाधव यांनी केली आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी उत्तर जे दिलं ते उत्तर आमचा जो 292चा अंतिम आठवडा विरोधी पक्षाचा प्रस्ताव आहे त्या प्रस्तावाला उत्तर दिलं. याचा अर्थ इतके तास कामकाज चालून सुद्धा मुख्य कामकाजाला काहीही या अधिवेशनामध्ये महत्व दिलं गेलं नाही. इतकं हे सरकार संख्येनं भरपूर असल्यामुळं बेजबाबदारपणे त्या ठिकाणी वागलं हे आम्हाला तुमच्या सर्वांच्या निदर्शनात आणून द्यायचं आहे. विदर्भाच्या जनतेच्या पदरामध्ये काही पडणार नाही आम्ही तेव्हाच सांगितलं होतं आणि त्याचे 2-4 पुरावे फक्त मी आपल्या सर्वांच्या समोर ठेवतो. यानंतर माझे सहकारी या ठिकाणी बोलणारच आहेत. माझ्या हातामध्ये सरकारच्याकडून जाहीर केलेली निवेदनं, सरकारनं घेतलेली निर्णय हे जवळजवळ 15 ते 20 निवेदनं माझ्या हातामध्ये आहेत. ही 15 ते 20 निवेदनं जी आहेत यातलं एकही निवेदन विदर्भाच्या जनतेकरता घेतलेल्या निर्णयाचं नाही. ही सगळी निवेदनं जी आहेत हे सगळे जे सरकारने निर्णय घोषित केलेले आहेत, जो काय निर्णय घेतला असेल ते सगळे महानगरपालिका डोळ्यासमोर ठेवून महानगरपालिकेशी संबंधित अशा प्रकारच्या सरकारने घोषणा केल्या आहेत. विशेष करून मुंबई महानगरपालिका आणि ह्या मुंबई महानगरपालिकेशी संबंधित अनेक प्रकारचे निर्णय सरकारने घेतलेले आहेत. त्याची निवेदनं पाहिजे तर मी आपल्याला देतो. डिटेल्समध्ये वाचायला पाहिजे असेल ते सुद्धा वाचतो.
नव्या मुंबई महानगरपालिकेचा विषय आहे, ठाणे महानगरपालिकेचे विषय आहेत, पुणे चिंचवड महानगरपालिकेचे विषय आहेत, ते नागपूरचे सुद्धा विषय आहेत. पण सगळ्यात जास्त हे मुंबई महानगरपालिकेचेच विषय या ठिकाणी माझ्या हातामध्ये आहेत. अनेक निर्णय झालेले. याचा अर्थ आम्ही चहापानाला का गेलो नाही, आम्हाला सरकारचा हेतू हा प्रामाणिक नाही याची पूर्ण कल्पना होती. सरकार विदर्भातल्या जनतेला कोणताही न्याय देणार नाही याची आम्हाला कल्पना होती. सरकारला फक्त आणि फक्त पुरवण्या मागण्या मंजूर करून घेऊन ती रेवडी वाटून त्या ठिकाणी त्यांना निवडणुका जिंकायच्या होत्या. आणि ह्या आमचा आरोप त्यावेळेला आपल्याला थोडासा कटू वाटला असेल, पण ज्या वेळेला सरकारने घेतलेले निर्णय आता आपल्या सर्वांच्या समोर आले त्यावेळेला आपल्या सर्वांना कळेल की आमचं म्हणणं हे खरं होतं. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी अजित पवार यांचं कौतुक केलंय. पाहूयात. खरं तर दादांकडे बघितल्यानंतर जेव्हा आपण त्यांना प्रश्न विचारतो सभागृहात किंवा त्यांच्याकडनं काही उत्तर मागतो तेव्हा झटपट उत्तरासोबत अजून काही ऐकायला मिळेल का अशी भीती सगळ्यांना असते. परंतु संसदीय राजकारणातलं फ्लोर मॅनेजमेंट कोणाकडनं शिकायचं असेल तर ते आदरणीय अजितदादांकडनं शिकायला पाहिजे. अगदी अडचणीचा प्रसंग असो अथवा फ्लोअरवरती कुठच्याही विषयात ॲडव्हान्टेज घ्यायचा विषय असो, दादांना फ्लोअर मॅनेजमेंट कसं करायचं हे अत्यंत उत्कृष्ट याची माहिती आहे. कणकवलीत हॉस्पिटलची तोडफोड झाल्यानंतर डॉक्टरांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात. आणि तिनं पहिलं काय सांगितलं, डॉक्टरने उपाशी आले आहे, मला गाठ आहे मानेमध्ये ती तपासून घ्यायची आहे, काढून घ्यायची आहे. मग आम्ही तिचं लोकलमध्ये म्हणजे तेवढ्याच भागात सुरू करून म्हणजे बाकी सगळं आम्ही तिचं रक्त तपासलं, ECG काढला, त्याचे पर्ण रक्त तपासलं, शुगर बिगर सगळं तपासून तिचा फिटनेस घेऊन आम्ही तिला लोकलमध्ये तेवढा भाग सुरू करून आम्ही तिची गाठ काढली. ऑपरेशनमध्ये काहीही प्रॉब्लेम नाही. टाके टाकले, रक्तस्राव गेले, टाके टाकले आणि तिला आम्ही वॉर्डात कॉटवर घेतली. कॉटवर घेऊन एक 10 मिनिटं 5 मिनिटं झाली, 10-12 मिनिटं तिला दम लागायला लागला, ब्रेथलेस झाली, ऑक्सिजन कमी झाला, BP कमी झालं. आम्हाला नक्की लक्षात आलं की जरी ECG नॉर्मल दाखवत असला तरी कुठंतरी तिला जन्मतः हार्टचा प्रॉब्लेम असण्याची शक्यता असणार. की बऱ्याच वेळा हे फॉल्ट जे असतात ते ECG मध्ये दाखवत नाही. आणि एवढं साधं ऑपरेशन करायला मोठ्या एन्जिओग्राफी म्हणा किंवा हे सहसा म्हणजे 99.9% करत नाही. ECG मध्ये जर आपल्याला दिसलं असतं थोडा जरी काय प्रॉब्लेम तर आम्ही ते पुढचं केलं असतं. नंतर ब्रेथलेस झाली, एक रात्र आमच्याकडे होती, आम्ही तिला चांगलं रिव्हाइव्ह केलं, BP 100पर्यंत आणलं. पण त्याचं कॉज काय, त्याचं कारण काय हे आम्हाला तसं डायरेक्ट समजायला तयार नाही. म्हणून त्यांना मी चॉईस दिली, तुम्ही गोव्याला मेडिकल कॉलेजला घेऊन जावा. तुम्ही हां बोलत सगळी बोलत होती, सगळं सांगत होते. 100 शिफ्ट केलं किंवा तुम्हाला वेरवणला घेऊन जावा, ह्याला वेरवणला घेऊन जावा, कोल्हापूरला घेऊन जावा. तर त्यांनी कोल्हापूरला त्यांच्या कोणत्याही माहितीचं असल्यामुळे त्यांनी कोल्हापूर प्रेफर केलं. हां बरं, त्यावेळी तो अचानक आल्यामुळे त्याच्याकडे पैसे सुद्धा नव्हते. मग मला म्हणाला डॉक्टर माझ्याकडे आता तुम्ही म्हणताय कोणाकडे पैसे नाही आहेत तर काय करू. शेवटी म्हटलं तुला मी माझी ॲम्ब्युलन्स देतो, फ्रीमध्ये जा. माझी सिस्टर दिली, मी माझा डॉक्टर एक दिला आणि आफ्टर आल्यामध्ये तिला पोचवलं. ज्यावेळी त्याला हँडओव्हर केलं त्यावेळी त्याचं BP 100 होतं, ऑक्सिजन 97 होता. कारण त्या डॉक्टरने त्यावेळी त्या डॉक्टरांशी बोलली. नंतर त्या डॉक्टरनी इन्व्हेस्टिगेट करायला सुरुवात केली. त्यावेळी तिचं हार्टचं जे पंपिंग असतं ते फक्त इको ते 15%च मिळालं. 2D इको म्हणजे काय म्हणतो डॉक्टर, इंजेक्शन 15% मिळाली. ह्याचा अर्थ असा की तिचं हार्ट काम करत नव्हतं. आता गंमत अशी झाली, ज्यावेळी ती आमच्याकडे आली आम्ही BP वगैरे सगळं घेतलं त्यावेळी काही प्रॉब्लेम नव्हता. आणि तिच्या रिलेटिव्हनी सुद्धा काही सांगितलं नाही, फक्त तिच्या फॅमिलीमध्ये दमा आहे सगळ्यांना, अस्थमा, तुम्ही लक्षात आलं पाहिजे. आणि मग ती हळूहळू
रात्रीपासून सकाळपर्यंत सांगायला लागली, चालल्यानंतर दम लागायचा, चालल्यानंतर छाती झडझडायचं. तर मग आम्ही कन्फर्मेटरी आलो की तिला कार्डियाक काहीतरी प्रॉब्लेम पाहिजे, तुमच्या लक्षात आलं का ते. मग आम्ही पाठवलं, तिचं डेथ झाली. त्या डॉक्टरांचा आम्हाला फोन आला की कन्फर्मेटरी काय तसं प्रॉब्लेम दिसत नाही, तर मल्टी ऑर्गन फेल्युअर असं त्यांनी डिसिजन दिलं. आता कसं ह्या लोकांना जसं वाटलं की आमची चूक झाली असेल, मग त्यांना आम्ही काय सांगितलं, जर तुम्हाला असं वाटत असेल की आमची चूक झाली आहे, तुमच्या लक्षात आलं पाहिजे, तर तुम्ही तिचं पोस्टमॉर्टम करा, तिचं इन्व्हेस्टिगेट आणि करा आणि ठरवा की आमची चूक आहे की तिला काय होतं. दुसरी गोष्ट त्यांचं म्हणणं असं होतं की तुम्ही आम्हाला कणकवली तालुक्यातील एका खासगी हॉस्पिटलची तोडफोड झाल्यानंतर कणकवलीत वातावरण तंग झालंय. मोठा पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आलाय. या सर्व परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी. काढून घ्यायचे आहे. मग आम्ही तिचं लोकलमध्ये म्हणजे तेवढ्याच भागात सुरू करून म्हणजे बाकी सगळं आम्ही तिचं रक्त तपासलं, ECG काढला, तिचे पर्ण रक्त तपासलं, शुगर बिगर सगळं तपासून तिचा फिटनेस घेऊन आम्ही तिला लोकलमध्ये तेवढा भाग सुरू करून आम्ही तिची गाठ काढली. ऑपरेशनमध्ये काहीही प्रॉब्लेम नाही. टाके टाकले, रक्तस्राव गेले, टाके टाकले आणि तिला आम्ही वॉर्डात कॉटवर घेतलं. कॉटवर घेऊन एक 10 मिनिटं 5 मिनिटं झाली, 10-12 मिनिटं तिला दम लागायला लागला, ब्रेथलेस झाली, ऑक्सिजन कमी झाला, BP कमी झालं. आम्हाला नक्की लक्षात आलं की जरी ECG नॉर्मल दाखवत असला तरी कुठंतरी तिला जन्मतः हार्टचा प्रॉब्लेम असण्याची शक्यता असणार. ती बऱ्याच वेळा हे फॉल्ट जे असतात ते ECG मध्ये दाखवत नाही. आम्हीच सांगितली की तुम्ही इन्व्हेस्टिगेट करा आणि जे चूक असली तर आम्हाला आमच्या विरुद्ध FIR करा ना, आमचं काही म्हणणं नाही. आम्ही असं नाही म्हणत की आम्ही चूक आहे, तुम्ही इन्व्हेस्टिगेट करा आणि त्याच्यात आमची चूक असली किंवा निग्लिजन्स असला तर तसं तुम्ही आमच्यावर FIR करा, काय प्रॉब्लेम नाही. आम्ही सगळे कागदपत्र जाताना त्यांना दिले. आई संपूर्ण आम्ही जे तिची गाठ काढायच्या अगोदर जे तपासण्या करायच्या असतात, ऑपरेशन करायच्या अगोदर, ते सगळी फाईल त्यांना जाताना दिली आहे. आमचं रेफरिंग लेटर दिलेलं आहे. म्हणजे असं काही नाही आहे की आम्ही ठेवलेलं आहे, असंही नाही. असं बोलल्यानंतर जर आपण सांगितलं त्या गोष्टी तर ते जरा माझ्या दृष्टीने चुकीचं ठरेल. जे काय आहे मध्यस्थी लोक जे असतात त्यांची ते त्यांच्या बाजूने ते बोलतात, त्यांच्या आपण म्हणायचं त्यांचे बरोबर आहे. माझं एवढंच फक्त माझं स्वतःचं आणि माझं म्हणणं होतं की जर माझी चूक नाही आहे तर कसं मी होते ते तुम्ही कोर्ट केस करा. कस्तुरी चंद्रकांत आकाराम पाटील मानेला गाठ होती फक्त नॉर्मल अशी. म्हणून सरांनी सांगितलं की ऑपरेशन करावं लागणार. नाही कुठचा रिपोर्ट केला, नाही काही केलं त्यांनी आणि डायरेक्ट ऑपरेशनला घेतलं आणि 5:30ला ऑपरेशन झालं. त्याच्यानंतर तिला वांत्या व्हायला लागल्या आणि वांत्या झाल्याच्यानंतर म्हणजे तिची तब्येत पूर्ण खालावली पूर्ण. आणि त्याच्यानंतर त्याने स्वतः ॲम्ब्युलन्स देऊन न 1 रुपये घेता त्यांनी सकाळी आम्हाला सांगितलं तुम्ही पेशंट बांबोळी किंवा कोल्हापूरला न्या म्हणून. मग आम्ही विचार केला की कोल्हापूरला हे करायचं म्हणून मग ते बोललं चालेल तुम्ही नेणार तिथे आम्ही देतो तुम्हाला हे करून. आणि मग ॲम्ब्युलन्स आम्ही घेऊन गेलो आणि मग आमच्या पेशंटची 7च्या आसपास म्हणजे खूपच कंडिशन बेकार झाली असं झालं. मग आम्ही त्या जागेवरती हॉस्पिटलला नेलो आधारला. त्यावेळेला आधारवाल्याने पण सांगितलं की 90% मी काय ते पूर्णपणे डॉक्टरांच्या अलगदरीपणापाठ असा विषय झाला म्हणून त्यांनी सांगितलं. ही 11 तारीखला 12 तारीखला इथे घेऊन आले आणि ही 13 तारीखला आम्ही कोल्हापूरला घेऊन गेलो आणि 14 तारखेला पहाटे 5:55 ती अमोल महादेवर आली. त्याबद्दल म्हणजे आम्हाला न्याय पाहिजे, तरी काही विषय नाही. म्हणजे आज आमच्यावरती अन्याय झाला, उद्या कोणच्यावरती एखाद्यावरती दुसऱ्यावरती अन्याय झाला तर त्याला जबाबदार कोण? हा डॉक्टरच हे करतो ना. म्हणजे जे मैतावरचे पण जे पैसे खातो डॉक्टर, त्याला काय म्हणून हे करायचं? पुढची भूमिका याला म्हणजे हॉस्पिटलच बंद करायचं हीच भूमिका आमची आहे सरळ.
कणकवलीतील रुग्णालयाच्या तोडफोडीनंतर आपण बघितलं तर कणकवलीमध्ये पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. आपण आता ही कणकवलीमध्ये उपजिल्हा रुग्णालयाच्या आवारामध्ये आहोत. उपजिल्हा रुग्णालयाच्या मृत्यू पडलेली जी मुलगी आहे त्या मुलगीच्या पोस्टमॉर्टमचं सध्याचं नियोजन वैद्यकीय अधिकारी करत आहेत आणि त्या दरम्यान बघतोय की ह्या आवारात देखील त्याचे नातेवाईक देखील पोस्टमॉर्टमच्या ठिकाणी आहेत. तरी देखील आपण बघतोय की कणकवलीमध्ये पोलीस बंदोबस्त वाढवलेला आहे. मालवण पोलीस अधीक्षक आहेत, कुडाळ आहेत, त्यानंतर मग अन्य देखील जे अधिकारी आहेत ते इथे दाखल झालेले आहेत. एलसीबीचे देखील जे निरीक्षक आहेत, पोलीस निरीक्षक ते देखील दाखल झालेत आणि आपण बघतोय की नेमकं या कणकवलीच्या घटनेकडे सर्वच पोलीस यंत्रणा ही अलर्ट झालेली आहे. दाखल होऊन ते नेमकं कोण काय करतंय, काय पुढे काय होईल या सर्वांकडे लक्ष ठेवून आहे. आणि या तोडफोडीनंतर बघितलं तर पोलिसांची नेमकी काय भूमिका आहे हे देखील आता पाहावं लागणार आहे. कारण आपण बघितलं तर उद्रेक झाला नातेवाईकांच्या उद्रेकानंतर हॉस्पिटलची तोडफोड झाली. त्यानंतर हॉस्पिटलचे जे डॉक्टर होते त्यांनी आपली बाजू सांगितलेली आहे. त्यानंतर नातेवाईकांनी आपली बाजू सांगितलेली आहे. नातेवाईकांनी सांगितलेलं आहे की आपल्याला न्याय मिळावा असं देखील सांगितलं. त्यानंतर नेमकं आता याकडे पोलीस नेमकं कसं बघणार आहेत, पोलीस कोणती भूमिका घेणार आहेत हे देखील आता पाहावं लागणार आहे. उमेश बुचडे, कोकणसाद लाईव्ह, कणकवली. नागवेकर हॉस्पिटलमध्ये काल दरम्यान एक मुलगी ॲडमिट होती, जिला एक मानेच्या गाठ झाली होती आणि त्या प्रकरणात त्यांना ॲडमिट करण्यात आलं. त्यामध्ये त्यांचे काही ऑपरेशन झाले आणि त्यामध्ये मुलीला त्रास होऊ लागला, ज्यामुळे तिला कोल्हापूर इथल्या ॲस्टर हॉस्पिटलला ट्रान्सफर केले गेले आणि त्या दरम्यान काल रात्री आज पहाटे तिचा मृत्यू झाला. त्यानंतर मुलीच्या गावचे लोक आणि काही इतर व्यक्तीने येऊन हॉस्पिटलची तोडफोड केलेली आहे. त्या प्रकरणात पोलीस तात्काळ तिकडे पोहोचून सगळ्या जो काय मॉब होता त्यांना डिस्पर्स केलेला आहे. सध्या शांतता आहे. जी काय मॉबने केलेली कारवाई आणि त्याचप्रमाणे डॉक्टरांकडनं काही चूक झाली असेल तर ती कारवाई दोन्ही संदर्भात सध्या तपास चालू आहे, प्रोसिजर चालू आहे आणि वेळेत जी काही कायदेशीर कारवाई आहे ती केली जाईल. नातेवाईकांना आमचा पूर्ण सहकार्य आहे. नातेवाईकांचा जे मुलीचे वडील आहेत चंद्रकांत पाताडे, त्यांचा आम्ही त्यांच्या शब्दातच जबाब घेतलेला आहे. त्यांनी आपल्या इतर नातेवाईकांचा सल्ला घेऊन जो काही त्यांचा जबाब आहे तो बाकीच्यांकडनं पडताळून घेऊन ते त्या जबाबाशी सहमत आहेत. जो इन्क्वेस्ट पंचनामा पोलिसांनी केला ते पण नातेवाईकांच्या समक्ष केला, त्यामुळे तिथे कुठल्याही प्रकारचं चूक होऊ शकेल किंवा कुठल्याही प्रकारचं निष्काळजीपणा होईल याची कुठली आम्ही चान्स ठेवला नाहीये. सगळं काही जे होतंय ते इन कॅमेरा होतं आहे. इव्हन पोस्टमॉर्टम पण आम्ही इन कॅमेरा घेणार आहोत. त्यामुळे सध्या तरी नातेवाईकांचा पोलिसांवर पूर्ण विश्वास आहे आणि आम्हीही त्यांना हाताशी घेऊन सगळी काही प्रोसिजर आहे ती करत आहोत. डॉक्टरांनी जसं मीही त्यांचा इंटरव्ह्यू बघितला, त्यांना जर त्यांच्या हॉस्पिटलची जी काय नुकसान झालंय त्याबद्दल त्यांना कुठल्याही प्रकारची तक्रार नोंदवायची असेल किंवा नसेल, तक्रार नोंदवणं भाग आहे आणि ती त्यांचा जी काही तक्रार आहे ती आम्ही घेणार आहोत. आपल्या राज्यात डॉक्टरांसाठी आणि हॉस्पिटलसाठी स्पेशल कायदे आहेत, ज्यामध्ये कुठल्याही प्रकारचं डॉक्टरांना मारहाणी झाली किंवा हॉस्पिटलला नुकसान झालं तर त्या स्पेशल कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होत असतो. तो दाखल आम्ही करणार आहे. हीच जशी तक्रार येईल तक्रार दाखल केली जाईल आणि कायदेशीर कारवाई केली जाईल. सध्या प्रक्रिया सुरू आहे. माणगाव प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये माणगाव खोऱ्यातील सुमारे 30 ते 35 गावे येतात. ही गावे अतिशय दुर्गम असून या सर्व नागरिकांना माणगाव प्राथमिक आरोग्य केंद्र उपचाराच्या दृष्टीने जवळ पडत असल्यानं येथील नागरिक या रुग्णालयावरती अवलंबून असतात. सर्पदोष, गरोदर महिला किंवा कोणतेही आजारपण असो हे नागरिक या आरोग्य केंद्राचा आधार घेतात. परंतु येथील परिस्थिती खूपच विदारक असून येथे एमबीबीएस वैद्यकीय अधिकारी नाहीत. या रुग्णालयात नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय. तसंच अनेकांनी आपले नातेवाईक इथे गमावले आहेत. याकडे लोकप्रतिनिधी, पालकमंत्र्यांनी लक्ष द्यावं अशी मागणी नागरिकांकडून केली जाते. माणगाव येथील सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट दीपक काणेकर यांनी नुकतीच अनेक नागरिकांसह जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सईदूर यांना माणगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात बोलावून त्यांच्याशी येथील परिस्थितीविषयी चर्चा केली. यावेळी त्यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांच्याशी फोनवर चर्चा केली व येथील विदारक परिस्थितीबाबत सांगितलं. तसंच येथील त्रुटी त्यांच्या निदर्शनास आणून दिल्या. या प्रश्नांवर त्वरित अंमलबजावणी करू असं आश्वासन देखील प्रशासनाकडून देण्यात आलं आहे. 12 तास काम करायचं, 8 तास काम घरी जायचं. आम्हाला सोयीचा पण देणार हे सांगणार. मॅडम त्या स्टाफ जे आहे त्या कॉन्ट्रॅक्ट बेस्ड स्टाफ आहे. आम्हाला शासकीय पदाकडनं जी मंजूर पद आहे ती आम्हाला पीएससी मध्येच पाहिजे. तुमच्याकडे सीओचं पद तिथे नाहीये. उपकेंद्रामध्ये सीओचं पद भरती करणं गरजेचं होतं. भरलात का तुम्ही? माझा प्रश्न मॅडम, सीओचं पद जे आहे सीएचओ, माझ्या माहितीप्रमाणे बीएससी नर्सिंग झालेल्या सीओचं पद आपण अलर्ट करतो, बरोबर? मग जेएनएम मोठे आहे की एएनएम मोठी आहे? आता ही जी कालची भरती एएनएम
मान्य झाली मग एएनएम सिनियर आहे की जीएनएम केली सिनियर आहे, तुम्ही मला सांगा. माहिती तुमच्यापेक्षा अभ्यासक्रमामधली वरिष्ठ पोस्ट 2 वर्षाचा 3 वर्षाचा वरिष्ठ म्हणलं तर जीएनएम. मग आता तुमच्याकडे जीएनएमची ऑलरेडी 3 माणसं आहेत अनुभवी, ती त्यांच्यापेक्षा कमी अनुभवी आहे. मग तिला एवढं का तुम्ही? कारण एनएचएम मध्ये ना आपण असं नाही देऊ शकत. एनएचएम मध्ये मॅडम तुम्ही ही सगळी पळवाट तुमच्या फायद्यासाठी करता. आमच्यासाठी काय करायचं? आम्ही काय करतो ह्याच्यावर थोडंसं स्टडी करतो. त्यांचं पण म्हणणं थोडंसं व्हॅलिड ह्याच्या कारणाने आहे की त्यांचं म्हणणं हेडक्वार्टर एएनएमचं काम काय 24/7 इथे असणं पाहिजे. हा मॅडम थोडासा मुद्दा त्यांचा व्हॅलिड आहे. आणि तुम्ही आज सिनियर आहेत, ते अनुभवी माणसं तुमच्याकडे आहेत, तर त्यांना तुम्ही तिथे पाठवा ना. जी शासनाने ती जबाबदारी नियुक्ती केली आहे, जी शासनाने नियुक्ती केली आहे मानगाव पीएससी मध्ये 24 तास उपलब्ध होण्यासाठी, नवीन भरतीची प्रकरण माणसं आहे ती का जुनी माणसं नाहीत 10 वर्ष सेवा केली आणि आता मला भरती द्या म्हणून तुम्ही लगेच एका दिवसात बदली होऊ शकते? नाही, माझ्याकडे आले तक्रार आहे. मॅडम बघणार, मॅडम त्यांना हे औषध दिली ते औषध देणार असं त्यांचं म्हणणं नाही. मी काय बघायला आलो नाही, लोकांचं म्हणणं आहे म्हणून आणतो. आता ह्याच्या पुढे तसं होऊ होऊ अपेक्षा. त्याच्यानंतर दुसऱ्या लोकांचं म्हणणं आहे की मॅडमकडे युनिफॉर्म म्हणून नसतात, आय कार्ड यांच्याकडे लोकांकडे नसतं, आय कार्ड नसतं. आता कुठे आहे तुमच्याकडे आय कार्ड? आता आहे ते जरा कसं ऍप्रन घालायचं, ते आय कार्ड खाली ठेवायचं ना, ते आय कार्ड शासनाने दाखवायला ठेवलं आहे. वैद्यकीय अधिकारी आहे त्यांचं, हे आमचं ओळख आहे. आम्ही बघितलं लोकांची जी म्हणणं आहे ते तुम्हाला सांगतो. हे सुधारणा होणं गरजेचं आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 2 भूमिपुत्रांची निवड झाल्याबद्दल सिंधुदुर्ग जिल्हा वकील संघटनेच्या वतीने कुडाळ इथं भव्य सत्कार सोहळा संपन्न झाला. रिमांडच्या वेळी आम्ही आर्ग्युमेंटसाठी गेलो, मी आणि उमेशने आमचं आर्ग्युमेंट केलं आणि मग एक वकील आले. आता ते बाहेर न आले होते आणि ते म्हणाले की ह्या 10 डेड बॉडीज मिळाल्या, तर त्या 10 डेड बॉडीज आम्ही आपलं एक्सप्लेनेशन दिलं लिगली की द पोलीस हॅव रिकवर्ड दिस मच, नाउ द कस्टोडियल इंटरोगेशन इज नॉट रिक्वायर्ड, देअरफॉर मॅजिस्ट्रेट कस्टडी बी ग्रँटेड अँड ऑल वी जस्ट आर्ग्यूड दॅट मॅटर. ते एक सिनियर वकील साहेब आले आणि त्यांनी पहिल्यांदा खुर्चीवर असा पाय ठेवला एक आणि ते मागे बघून असं आर्ग्यू करते, जस्ट साहेबांकडे बघतच नव्हते. अँड देन ही स्टार्टेड आर्ग्युमेंट. सर म्हणे काय की मला असं सबमिशन करायचं आहे की हे कुटुंब इथे पिकनिकला आलं होतं आणि बहुतेक त्यांनी पिकनिकला आल्यानंतर जेवण केलं आणि त्यांना विषबाधा झाली आणि त्या विषबाधेमध्ये बहुतेक त्यांचा मृत्यू झालाय. त्यामुळे ह्या आरोपींचा त्यांच्याशी काही संबंध दिसत नाही. आता मी आणि उमेश तिकडे बसलो होतो, आम्हाला कंट्रोलच होईना. याचं कारण असं होतं की त्या डेड बॉडी मिळाल्या होत्या, देवेरीन गरीब आहे, पोत्यामध्ये होत्या. आता पिकनिकला गेल्यानंतर ट्रिपला गेल्यानंतर विषबाधा झाली हे कळू शकतं, पण पोत्यात का गेल्या पुढे हे कळलं नाही. बरं पोत्यात गेल्या तर गेल्या वरनं गाठ मारली होती त्याला. सो देअरफॉर व्हेन यू आर मेकिंग सबमिशन यू हॅव टू यूज युअर कॉमन सेन्स. आणि ज्यावेळी हायकोर्ट समोर तुम्ही प्रॅक्टिस करायला जातात त्यावेळी सी टू इट की युअर सबमिशन्स आर अप टू द मार्क. There are 3 things which a lawyer must possess. One, he must look like a lawyer. Second, he must think like a lawyer. And third, he must argue like a lawyer. And young man, I must tell you, you have neither. फार वाईट वाटलं मला, एकदम डिप्रेस झालो की आता प्रॅक्टिस होऊन द्यावी आपण. आता काही अर्थ नाही याच्या पुढे. इतकं सगळं पोट कसाकस बदलेलं त्यांच्यासमोर माझा हा अपमान. माझ्या सिनियरकडे गेलो आणि म्हटलं सर असं असं झालेलं आहे. सिनियर म्हणजे खूप कडक होते, PM प्रधान म्हणजे सिनियर होते
आणि मी आज जे काही आहे मी म्हणेन की त्यांच्यामुळे आहे, कारण मी नाशिकहून आलो होतो आणि नाशिकहून म्हणजे डिसिप्लिन नावाची माझ्याकडे तर काही ही नव्हती. अजूनही थोडंसं वेळेचं आणि माझं काही फार जमत नाही, प्रयत्न करत असतो. तर त्यांनी सांगितलं त्या जजची चूक काय केली म्हणून. त्या जजची चूक नाही, त्याच्यात चूक तुझी आहे. तू जर व्यवस्थित तयार होऊन गेला नाही, मी तुला एवढ्यांदा सांगतो, तुझा कोट नीट कर, तुझी वेशभूषा चांगली कर, तुझं थोडा इंग्लिश अजून सुधाराव, थोडी तयारी जास्ती कर. हे जेव्हा मी सांगतो तेव्हा तू काय ऐकत नाहीस. किती दिवस मी तुला सांगतोय, तर याच्यापुढे तू व्यवस्थित तयारी करून जा, चांगली वेशभूषा ठेव. एवढंच सांगायचा प्रयत्न करतायत ते, बाकी काय सांगितलं त्यांनी. तर हे फॉलो केल्यावरती मी तुम्हाला सांगतो 1 किंवा 2 वर्षांनी एक जज मला बऱ्याच केसमध्ये त्यांनी अमायकस म्हणून अपॉइंट केले. आणि हा जो फरक पडतो आपल्या वकिलीमध्ये, हाच प्रोग्रेस असतो. आज मी पण बऱ्याच जुनियर्स माझ्यासमोर याला काय म्हणतात की तो प्रश्नाला दोन परिस्थिती बघा ना. एका ठिकाणी राज्य मिळतोय आणि दुसऱ्या ठिकाणी वनवासात जायचं 14 वर्ष. दोन्ही परिस्थिती चेहरा हल्ला नाही. तशीच स्थितप्रज्ञता वकिलामध्ये आली पाहिजे. तुम्ही मॅटर जिंकले आनंद करू नका, हारले तर दुःख व्यक्त करू नका. जसा एखादा बायपास सर्जरी करतो ना डॉक्टर, ती झाली की तो निघून जातो घरी, नॉर्मल लाईफ जगतोय. तर तो असं उड्या मारत बसतो, बायपास झाली असं पुढे बघितलं तुम्ही. तर अगदी नॉर्मल आता इम्पर्सनली मॅटर हँडल करायचे. तुम्ही जर पर्सनली शिरले ना मॅटर मध्ये, ईर्ष्या तयार होते, ईर्ष्याने तयार होते. त्याच्यानंतर कन्सिस्टन्सी पाहिजे, कन्सिस्टन्सी. काही वकील काय करतात, 2-4 वर्ष प्रॅक्टिस करताना अचानक एखादं फार्म हाऊस काढतात, काजू बदाम आंबे, परत 3-4 वर्ष झाली की पडत गेले. हे असं करू नका. वकिलीशी व्याविचार कधी करू नये. कायम त्याचे एकनिष्ठ राहिलं पाहिजे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. युवतीच्या मृत्यू प्रकरणी कणकवलीत ग्रामस्थांचा उद्रेक, वातावरण तंग. कणकवली रुग्णालय तोडफोड प्रकरणी गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू. आणि माणगाव आरोग्य केंद्रात सुविधांची ऐसी तैशी. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.